भाऊ मी माझ्या गावात आलो आता. मला एवढं रिच वाटतंय ना आता भाऊ. मी पुण्यावरून आलेलो आहे. जंगलात आम्हाला जात जाता पण दिसतंय बघा. काय वाटतंय तुम्हाला पावसात? पावसाबद्दल काय म्हणतो? काय म्हणणं पावसाबद्दल? भारी वाटतंय ना शेळ्या ते चालतंय. तर काही बघू शकतात एवढं भारी वातावरण वाटतंय ना. बारीक बारीक पाऊस येतोय. भारी वाटतंय ना. खूप म्हणजे खूप छान. तिथं महादेवाचं मंदिर दिसतंय. तिथं दाखवू शकतो तिथं. तर बघू शकता काय एवढा भारी झालाय ना. खूप म्हणजे खूप छान. ते नॉर्मल पाऊस पडतोय. एवढं भारी वाटतंय म्हणजे नाही का दादा? तर गाईज हे तर काहीच नाही. अजून आपल्याला ह्यापेक्षा भारी लोकेशनवर जायचंय. तिकडे गेल्यावर तो असली मज्जा येणार आहे ना. खूप म्हणजे खूप. तिथं तर खूप छान आहे नाही का. तिथं गेल्यावर दाखवतो आता. चला. आत्ताच लय भिजलोय. लय नाही म्हणजे भिजलोय बऱ्यापैकी. रिमझिम चालू आहे नाही का. अजून तर लय भिजणार आहेत आम्ही. क्लायमॅक्स बघूनच भारी वाटायला लागले नाही का. फीलच एवढा भारी वाटतंय ना काय सांगू आता. एकदम मस्त वेदर चालले. आम्ही दोघच आहेत घरी भाऊ. तर काय बघू शकतो कसलं भारी भारी या तिकडं हरी नाही. आता भाग दिसन थोड्या वेळच्यानी. कसलं पडायला ते इंजन गेलं काय. तर काय बघू शकता तिथं किती मोठा हरणांचा झुंड आहे. आपण तिकडे गेल्यावर दाखवू. तिकडल्या साईडला कुत्री त्यांच्या महाबाबाच्या दाखवत नाही का. तिकडे गेल्या समोर गेल्यावर. तर काय ह्या साईडला बघू शकतात किती हरण आहेत. हो इथं चालल्यात झुंड बर का. ह्या साईडला खाली गाया चारत्यात हा. आणि तिकडल्या साईडला बघू शकता अजून तर तिथं लय मोठं टोळक बसले हो का. एवढे जास्त हरण आहेत ना. खूप म्हणजे खूप. आम्हाला एवढं भारी वाटतं ना भाई. लय चिल करायला आलोय आम्ही. बघू शकता तो कसला चाललाय. तो बघतोय हरण त्या साईडला. एवढं भारी चिल होतंय ना इथं भाई. मन प्रसन्न व्हायला लागले नाही का. असलं छान वाटतंय. काहीच लोकेशन तर बघा तुम्ही. एकच झाड आहे इथं. अख्खे लांब लांब आहेत. अख्ख्या इथं बघू शकतात नाही का किती लांब आहे हे एकच झाड. भाई काय भारी आहे. तर गाईज हे बघू शकतात जंगली प्राण्यांसाठी पाणी पिण्यासाठी बनवलंय. आणि त्या साईडला बघू शकतात हरण आहेत. तिकडल्या साईडला हरण वगैरे. हरणांच्या इकडल्या साईडला खूप मोठा आपलं काय म्हणतात मोठा झुंड असतो नाही का. हे झाड बघू शकतात कसलं भारी वाटतंय भाई. ट्री हाऊस बनवायला कसलं भारी वाटत नाही का भाई. एवढं निसर्गरम्य वातावरण आहे ना. खूप म्हणजे खूप. हे पाणी वगैरे इथं हरण येऊन पाणी पितात. खूप स्वच्छ पाणी आत्ताच साचलंय कारण की पाऊस झालाय. तर गाईज बघू शकता तुमच्या तिथं कुत्र पण आलंय. आणि त्या साईडला शेळ्या वगैरे आहेत. कसलं भारी वाटतंय.
तिकडल्या साईडला बघ थोडा. तर गाईज बघू शकतात हे डोंगरात मंदिर आहे महादेवाचं. आज सोमवार पण आहे. सो आम्ही आता असंच चलत चलत आलोय नाही का. बघू शकतो एवढं भारी वाटतंय ना. खूप छान व्ह्यू आहे. तर गाईज हे डोंगरातून पाणी येतंय. अख्खं बघू शकतो किती मस्त वाटतंय. होय बाई हे दगड पडला असतो मी काय पड ना हळू. मजा करा काही करा पण मजा करा. तर गाईज आम्हाला काही सापडलं बघू शकता. रीढ़ की हड्डी किसी का लेग पीस है देख सकते हो. पड ना. भारी वाटतंय नाही का. असला फील भारी येतोय ना. झोप त्याच्यात झोप. नको लय मला. हो मी इथं चलतोय. चलाय उड्या मारतोय आता. मार मार खूपशी मार खूपशी. कसलं भारी वाटतंय. त्याला म्हणतो ऑक्टोबस. ऑक्टोबस आहे गाईज. इथं बघू शकतात. एक दोन इथं बघा केवढा मोठा आहे. तर गाईज मशरूम बघू शकतात कसले दिसतात. बारीक बारीक छोटे छोटे आल्यात. आता ते मोठे झाले की आम्ही इथे येऊन बसून खाणार आहेत नाही का. त्याची भाजी वगैरे करून जबरमध्ये. तर गाईज इथं बघू शकतात किती भारी. आणि इथं टुरिस्ट पण आलेत फिरण्यासाठी. गजब बेइज्जती है. हमारे यहाँ ऐसा ही होता है. खाओ माँ कसम. तर गाईज खालच्या साईडला कसलं दाट जंगल आहे बघू शकता. बघ काय दिसलं आम्हाला. या जंगलात एवढे प्राणी आहेत बघू शकतात नाही का. संख्येन तिथला का. तर गाईज रिक्षाच घेऊन आले बघू शकता. तर गाईज जे बॅनर लावलेत ना हे प्राणी भरपूर सारे इथं म्हणजे ह्या जंगलात जास्त आढळून येतात बघू शकतात नाही का. समोरच्या साईडला आहे तिथं तुम्हाला जाऊन दाखवतो आता. हे बघू शकता ते प्राणी कसले जबरदस्त आहेत आमच्या गावात. यातला आम्हाला डॉल्फिन कधी दिसला नाही. राष्ट्रीय प्राणी वाघ पण नाही दिसला. हत्ती पण नाही दिसला कधी. हे वडाचं झाड आमच्या इथं झालंच आहे. कमळ पण नाही दिसलं. मोर आहे. भाऊ मी माझ्या गावात आलो आता. मला एवढं रिच वाटतंय ना आता भाऊ. मी पुण्यावरून आलेलो आहे. एवढं भारी व्ह्यू आहे. मला एवढं भारी वाटतंय आता माझ्या गावात येऊन. खूप भारी वाटते. मी माझ्या रिक्षा घेऊन आलोय प्लस त्याच्यामध्ये मला अशी 4 व्हीलर टाईपची गरजच नाही भाऊ.
असलं भारी वाटतंय ना, फुल रिच. खरंच गाव असतं, पण एक टेन्शन माझं दूर होते भाऊ इथं येऊन. काय उपयोग नाही पुणे बिने नाही का, गाव आहे. पण भाऊ सगळं विसरतो मी, माझ्या लाईफच्या गोष्टी सगळ्या विसरतो मी. एकदम रिलॅक्स मध्ये आता. चिल म्हणजे विसरूच नको दादा, फुल चिल. आता मस्तपैकी आम्ही कॅट बीट घेऊन आलोय, मस्त एन्जॉयमेंट करत बसणार इथे. तर गाईज इकडल्या साईडला बघू शकता, इकडं सगळं हट्टीच आहे. त्या साईडला, त्या साईडला, काहीच ह्या साईडला म्हणजे झालंय काय नेमकं मला काही कळा नाही का. एवढे सारे हट्टी खूप जास्त समोर बाबळी कशी बघ, बघ समोर तिथं हे बघा. दोन्ही साईडला आहेत ते पण असं खूप जास्त. तर गाईज ह्यो नवीन रोड झालाय बघू शकतात. खूप दिवस झाले ह्याचं काम राहिलं होतं. मी ह्याच्यावरती एकदा ब्लॉक पण टाकला होता. आणि इथं आम्ही का थांबलोय कारण की हा बघू शकतात स्नॅप काढतोय नाही का. तर गाईज वरच्या साईडला चाललोय, त्या साईडला आम्हाला तरच ह्या साईडला आमच्या जंगलात दिसतो तरच बऱ्यापैकी तरच आहे हे मान्य करतो मी नाही का. तर गाईज त्या साईडला टुरिस्ट पॉइंट आहेत. आता आम्ही तिकडे चाललोय. खूप छान व्ह्यू दिसतो त्याच्यात. आता तिथं गेलं दाखवतो तुम्हाला. तर गाईज हे बघू शकता तुम्ही आम्ही कुठं आलोय नाही का. खूप छान वातावरण आहे, खूप फ्रेश वातावरण आहे भाई. एवढं भारी वारं सुटलंय खूप वरती तर खूप जास्त लागतंय, त्यामुळे आवाज थोडा चुरचुरीन. तर गाईज फिरून वगैरे आमचं सगळं झालंय. आता निघालोय तर आम्ही आज म्हणजे नाही का फिरण्यासाठी खूप मजा आली. कारण की आज सकाळपासून पाऊस होता, दुपारी बंद झाला आणि 2-3 दिवस झालं पाऊसच चालू आहे नाही का. सो व्हिडिओ काढत नव्हतो मी. आणि फिरताना एवढे जास्त खूप म्हणजे खूप प्राणी दिसले. तुम्हाला जास्त प्राणी दाखवत आले नाहीत, थोडेच दाखवलेत कारण की खूप जास्त लांब होते. सो त्याच्यामुळे बाकी आजचा ब्लॉग खूप छान झालाय असं मला वाटतं नाही का. तर तुम्हाला आवडलं तर लाईक करा. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो पण इथेच समाप्त करू. बाय बाय.